बघा, आमदार प्रकाश सुर्वे हे कार्यक्षम आमदार म्हणून गेल्या अनेक टर्मपासून म्हणजे जवळजवळ गेल्या 3 टर्म ते त्या भागाचे आमदार आहेत, त्या भागाचं प्रतिनिधित्व करतायत. काल हिंदी भाषिकांच्या मेळाव्यामध्ये काहीतरी त्यांच्या तोंडून चुकून काहीतरी शब्द एक बाहेर पडला. शेवटी मराठी भाषा आहे किंवा हिंदी भाषा आहे, जशी वळवावी तशी वळते आणि त्यानुसार त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडल्यानंतर त्यांनी त्याबद्दलची माफी मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली की अशा पद्धतीची भाषा चुकून माझ्या तोंडून आलेली आहे, तर त्याबद्दल त्यांनी दिलगिरी केलेली आहे. त्यामुळे त्यावर पडदा पडलेला आहे. प्रकाश सुर्वेने एकदा माफी मागितली म्हटल्यानंतर तो पडदा पडलेला असताना मनसे त्यामध्ये जर राजकारण करत असेल तर निश्चितपणे चुकीचं आहे. मनसेनं अनेक विषय आहेत, त्या विषयामध्ये राजकारण करावं, परंतु प्रकाश सुर्वेसारख्या कार्यक्षम आमदारावर बोट ठेवण्याची त्यांची काही क्षमता नाही आहे. निश्चितपणे प्रकाश सुर्वेंनी जे बोललेले आहे ते चुकीचं आहे असं त्यांचं स्वतःचं मत ठरल्यामुळे त्या विषयाचं राजकारण करता कामा नये.